महाराज की जय। अत्रि अनुसया माई की जय। आनंद अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। श्री आनंद गीता प्रारंभ। आनंदाय नमो नमः, श्रीशा दत्ताय नमो नमः। जय जयाजी ब्रह्मानंदा, परमागाधा परमानंदा। अनुसरलो स्वामिया, कृपा करावी मजवरी। विद्यांचल पर्वता माझारी, दलाधन तपश्चर्या करी। मोक्षदाता भेटावया, अंतरी इच्छा करीतसे। नामस्मरण करिता भेटला, तो स्वामी मोक्षदाताला। चहू पदार्थाचे ज्ञान निरोपिता झाला, दलादनासी सत्य सत्य पै। दलादन मने दिगंबरा, एक शंका माझ्या अंतरा। निराकार निराधारा, कैसा पुजावे ते आनंदा। तो निराकार निर्गुण, कदा नोहेची सगुण। कैसा पुजावा तो निर्गुण, शब्दातीत बोलत। दलादनाय करे वचन, तुझ निरोपितो निज खुन। सावध करी पंचांतकरण, आनंद पूजा परिशिजे। तो चौसृष्टी विरहित, अपरंपार परात्पर ज्योत। सगुण निर्गुणातीत, तया नाव आनंद। जीवा शिवा वेगळा, भक्त साधूचा जिव्हाळा। पाप पुण्याचा निरळा, ऐसा ब्रह्मानंद तो। पिंडा ब्रह्मांडा परता, सर्वा ठाई ज्याची सत्ता। त्याचे अधीन मी तत्वता, तो मोक्षदाता आनंद। परात्पर आनंद तो, ब्रह्मानंद तो। अच्युत तो, अवक्रिय तो, सर्वा करता सर्वा परता। आनंद सिद्धाचा दाता, आनंद भक्त तारिता। अनंत सृष्टीचा पिता, तो परात्पर आनंद। रूप रेखा नाही ज्याला, रूप स्वयंभू ब्रह्म देखिला। नियंता द्वैत अद्वैता, परक्षोभिला काय कैसा कळेना। कैसा वर्णिला आनंद तो, निशब्दा परतागाध। लागला त्याचा छंद, मजला दलादनारे। अलक्ष वस्तू अगोचर, परात्परानंद सागर। त्याचा मज आधार, राज ऋषियारे। आनंद बीज मूळ जाण, अंतरिमे करतो त्याचे ध्यान। नामरूपातीत त्याची खून, आनंद आनंद म्हणावे। आनंदासी स्मरे तुची आनंद, ज्याची हृदयी नाम आनंद। तो जाणावा परमागाध, तयासी पुजावे। जयाचे हृदय देव दत्त, तो पुरुष जानिजे दत्त। भावाने भजावे सतत, परम पुण्य होतसे। शून्या परशून्यात्मा, परवस्तू परमात्मा। नित्य ब्रह्म परमात्मा, दत्त दिगंबर। जयासी आनंद नाम, तो अगाध ब्रह्म परम। परम तो प्रकाश धाम, देव दत्त दिगंबर। जयाची हृदय आनंद, तो पुरुष परमानंद। सत्य स्वरूप सच्चिदानंद, तो देव दत्त बोलिजे। जैसा वारुळी भुजंग, वनी फिरतो निसंग। तैसा करी हो वैराग्य, आनंद नामावरी। जयासी लागे आनंद नामाचा छंद, तो अगाधाहुनी अगाध। तो पुरुष जानिजे शुद्ध, देव दत्त दिगंबर। जयामुखी आनंद गरजे, तो पुरुष दत्त बोलिजे। तयासी प्रेमे भावी वंदिजे, निज भक्तीने। नामाचा पुरुष देखता, शरण रिगावे तत्वता। दृष्टीशी दृष्टी लावे तत्वता, नमस्कार तयासी करिजे। ज्ञानी असो किंवा अज्ञान, वेदक असो किंवा निर्वेद प्रमाण। चतुर असो किंवा हीन, तयासी शरण रिगावे। ज्ञाता त्वा ध्याता,
पंडित अथवा कुटिळता, शुद्ध अथवा शुद्धता त्याशी शरण रिगावे. पापी अथवा पुण्यात्मा धूर्त अथवा शुद्धात्मा असो कोणी जीवात्मा त्याशी शरण रिगावे. अमंगळ की निर्मळ विषय अथवा वैराग्यशीळ, भाविक असो की वढाळ तो आपुला देवची जैसा. क्रोधी अथवा शांत, मूर्ख अथवा पंडित तो आपुला देवदत्त त्याशी शरण रिगावे. भक्ता असो भलत्या जातीचा आदर सत्कार करावा त्याचा, तो आपणाशी शुद्ध साचा प्रब्रह्म जैसा हो. जयासी आनंद स्मरण तो बोलिजे परनिर्गुण, त्याची सेवा दासत्व पूर्ण करावे प्रीतीने. साधू अथवा ब्रह्मचारी, वैराग्य अथवा गरवारी, आनंद नाम ज्याचे अंतरी त्याशी शरण रिगावे. शिष्य असो अथवा गुरु, जयाशी आनंद नामाचा निर्धारू, तो बोलिजे षडांग ईश्वरू भाविकाशी जाण. दृष्टीने पाहता त्याशी शरण जावे तयाशी, कंटाळा न धरावा मनाशी सेवेशी उगवू नये. धाकटा अथवा थोर, जयाचे मुखी उच्चार, आनंद नामाचा साचार तयाशी लीनता धरिजे. ज्याचे पाहता आपुले नयनी, आनंद मानी अंतकरणी भावे त्याशी शरण जाऊनी, तो आपणाशी देवदत्त जाणीजे. लज्जा न धरावी मनासी, प्रथम शरण जावे त्याशी. कदा न कंटाळावे मनासी, त्याशी सेवा करावी. अन्न घालावे सर्वाभूती, पात्र मिळे दैवगती. ऐसा भाव ज्याची चित्ती, तो बोलिजे परमसाधू. सदा आठवावे त्याचे गुण, न पहावे गुणावगुण. त्याशी पुजावे भावे जाणांतरी, लज्जा धरू नये. निर्लज होऊनी अंतरी, सेवेशी असावे निरंतरी. आपुली शुद्धता करी जीव आत्म्याची, कष्ट करावे सद्गुरु घरी. आनंद नाम हृदय धरी, तो देया सुनी विदेही अंतरी. तो सत्पुरुष जानगा, आनंद नामाचा पुरुष भेटला. त्याशी पाहता मनी हर्ष झाला, त्याशी नमस्कार करी वहिला भावे प्रीतीने. त्याशी करी धरुणी आणावे, आपले सदिनी बैसवावे. मृदू आसन घालावे, महाप्रीती करुणिया. दासत्व करावे पूर्ण पुसावे, चारी पदार्थाचे खून. सांगेल तो परात्पर ज्ञान, सत्य हृदयी जपावे. प्रीतीने पुसावे ज्ञानीवंता, तो सांगेल आनंदाची वार्ता. वंदावे त्या साक्षात्कारा, तत्वता आपुल्या हितास्तव. प्रीतीने करी त्याचे पूजन, भावे घालिजे भोजन. गंधाक्षदा पुष्प धूप प्रमाण, कर्पूर दीप लाविजे. वस्त्र दक्षिणा देऊनी, संतोष विजेतया लागुनी. गोळवावे भावे प्रीतीने त्या आनंद साधुशी. उबगु नये दासत्वासी, कंटाळा न धरावे मनाशी. पळकट असावे हृदयासी, आनंद नामिजे. सत्य बोलावे वचन, असत्य न वदावे आपण. जीवा ना कराव्या मळीन, जर्व असावे सर्वासी. आनंद नामाचा पुरुष जेविला, आनंदाशी डेकराला. आनंद परमार्थ साधिला, सत्य सत्य दलादना. जो पुरुष आनंद नामाचा, तो असो का अन्य देशाचा. तो सका सज्जन जीवाचा, त्याचा आदर सत्कार करावा. त्याची जात गोत विचारता, दोष लागे तत्वता. सेवा करावी आपुल्या हितापणासी, देव जैसा. वैरी असो की सज्जन, आपणाशी देवा समान. राजा असो की रंक जान, त्याशी शरण जावे भावाने. आनंद नामाचा पुरुष पूजिता, राज्य प्राप्ती होय तत्वता. सौंदर्य औंदर्य लावण्यता, सौभाग्य प्राप्ती होय. स्मरताची नाम होय प्राप्ती. देवी देवता हस्त जोडिती, त्या प्राण्याची नित्यस्तुती करिता ती ऋषीजन. भावे प्रीतीने करावे स्मरण, तेने पावे मोक्षधाम. सत्य आनंद नाम हृदय आठवावा. सद्गुरु शहादत्त उदरिता, देवदत्त जीवा मोक्ष देता. शानंद प्राप्तीची सत्ता, तो परात्पर आनंद जो. मोक्षपदाचा दाता, तो बजावा सर्वता. लागावे हो आनंद पंथा, हा जीवाचा धर्म. जो मोक्षाधिकारी जाना, जो भजे आनंद राना. नामावरी ज्याची वासना, तो जीवा ते मुच्यते. नामासी विसंबुने क्षणभरी, नाम वाहे निरंतरी. उदका मागे उदक वाहे परी, तैसे नाम स्मरावे. हा देह हलून द्यावे,
सदा सर्वदा नाम आठविजे त्यासे अंतर पडून दिजे तया आनंद नामासे ज्याचे हृदय नाही आनंद नाम त्या जीवावरी नोये प्रेम तो जीवात्मा उन्यादम पडेल लक्ष 84 माझे ज्याशी आनंद नामाचा संग तो माझ्या जीवाचा जीवलग तो अभंग आवनी अभंग मी करीन त्या जीवित्वाशी मजवरी जयाचे ध्यान तया जीवाचे जाय जीवपण उरून दे मी तया लागून जीव संसारापासून मुक्त करीन पै धन्य धन्य तो निजभक्त ज्याचा मजवराशे हेत ते देवता तोर तोर हस्त जोडीत मोक्षपदी जाय ते समयी सर्वातीत अजिंक्य झाला तो चौसृष्टी वेगळा वला अमृतार्णवपदाशी पावला निरालंब सृष्टीशी ते स्वरूप मागे परतेना चळविल्या ते चळेना तोडविल्या ते तुटेना सत्य सत्य दला दना आनंद नामाचा पुरुष जाण तो आला आपुल्या ग्रहा लागून अपशब्द बोले मुखातून तो अधम बोलिजे त्याचा केला अपमान त्याची दुखित होय अंतकरण हिंसागडे तया लागून जन्मोजन्मी पातक आत्महेस काशी ठाव नाही रवरव नरके पचे पाही त्यासे सुख कदा नाही सृष्टी शून्य होई पर्यंत शरण जाऊ नये दैवताशी स्पर्शू नवे विषयाशी आतळू नवे हिंसेशी सत्यवचन राज ऋषिया दलादन मने धन्य देवा उदार कैसा होय पापिया जीवा याचा संदेह पेडावा माझ्या सद्गुरु स्वामिया बोले देवदत्त निरंजन सावध व्हावे श्रोतेजन स्थिर करावे पंचांतकरण निरोपितो तुझ लागून पश्चात प्रहरी उठून करावे हो नाम स्मरण मन एकाग्र करून स्मरावे आनंद नाम तटस्थापन वैसावे देह हालून द्यावे दोही डोळ्याचे पाते हालून द्यावे म्हणणे जे शुद्ध लक्षणे स्वरूप पाहावे ज्ञान नयनी दृढ वैसावे हो आसनी ऐशे आणावे ध्यानी मने त्याचे सानिध्य मी असे पश्चात प्रहरी करी स्मरण मी करीतो त्या भक्तावलोकन तो माझ्या कृपा दृष्टी पडे जाण त्याशी मी प्राप्त होय दोन प्रहरी करी स्मरण त्याचे वरी दृष्टी जाय फिरून त्याचे मजवर असावे ध्यान त्याशी राज्य प्राप्ती होय सांप्रत काळी करो स्मरण त्या जीवावरी हेतू पूर्ण इच्छा फळतया प्राप्त जाण सत्यवचन दलादना जो अष्टप्रहरी करी स्मरण कदा न करी अनुमान तो ने मोक्षपदा लागून सत्य सत्यवचन दलादना निर्हेतुने भक्ती करी संकट पाडू नये देवावरी पुण्यहानी होय निर्धारी आनंद स्मरिणी विघ्न निवारी पै समर्थाची करावी चाकरी चाकराचा फिकर समर्थ करी भरवसा नाही आपुले अंतरी आदम पापी जीवतो ज्याचे हृदय आनंद नामाचा शिक्का धाक पडे हरिहर ब्रह्मादिका इतराचा केवा लेखा त्या आनंद आनंदाचा धाक सर्व ब्रह्मांडी असो देह तुटल्या जीवन सोडावे तरी त्या आनंदासी अखंड स्मरावे तो जीव मोक्षपदी पावे सेवा करी गुरुमूर्तीचे पूजा घडे शहादत्ताचे सेवा घडे वैराग्याची पूजा होय देवदत्ताची नाम आग्नी पेटविता पूजा करी नाम जयाशी जो नाम स्मरण करी आहरणीशी ती पूजा घडे या जीवाशीच पूजा पावन आनंदाते इथे श्री दलादन दत्तात्रय संवाद आनंद पूजेचा बोध निवेदिला सारांश विनोद मोक्ष प्राप्ती कारणे दत्त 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 मी बालक बोबडा बोली का वाकुडा विंचुका पाऊली ते चोज करुणी माऊली दिगे जीवी या मौली ज्ञानोबा यांच्या उक्तीप्रमाणे जे काही आनंद गीता निवेदन करण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये एखादी चूक झाली असेल तर मोठ्या मनाने आपण माफ करावे व ती चूक आपल्या बाळाची समजून पदरात घालून घ्यावी अशी सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. गुरुदेव दत्त.